आषाढी एकादशीच्या निमित्ताने सालावतप्रमाणे ह्याही वर्षी मांजरवाडी ते खोडद असा दिंडी सोहळा निघाला होता। या दिंडी सोहळ्याला जिल्हा परिषद सदस्य भाजप नेत्या आशाताई बुचके यांनी भेट दिली। यावेळी दिंडी सोहळ्यातील मंडळींनी अतिशय आनंदाने आशाताई बुचके यांचं स्वागत केले। आशाताई यांनी दिंडी ज्या ठिकाणी विसाव्याला थांबली होती त्या ठिकाणी ह्या दिंडीची भेट घेतली। मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी दिंडीला आलेल्या सर्व वारकऱ्यांशी संवादही साधला। संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने जिल्हा परिषद सदस्य भाजप नेत्या आशाताई बुचके यांचा सत्कार करण्यात आला। यावेळी आशाताई बुचके यांच्या समवेत पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप गांजाळे तसेच भारतीय जनता पार्टीच्या सुनंदाताई गाडगे इतर परिसरातील नागरिक उपस्थित होते। ब्युरो रिपोर्ट विघ्नहर टाइम्स खोडद। आज हा वारकरी मोठ्या आनंदाने आज खोडदला पाठवण्यासाठी चालला आहे आणि या दिंडी सोहळ्याला भेट देण्यासाठी आपल्या तालुक्याच्या भाजप नेत्या आणि जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके त्या गोष्टीने सर्व पदाधिकारी आज मांजरे या ठिकाणी भाजपच्या कार्यालयाचा अतिशय त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि ह्या ताईंनी योगायोग असा की ताईंचा सुद्धा आपल्या दिंडी सोहळ्याला भेट देण्याचा योग आला आणि या टाईमचं सुद्धा आपल्या मांजरवाडीवर भरपूरचं प्रेम आहे। हा मंडळ आपण ज्या मंडळाकडे आज पावसाच्या घर पावसामध्ये जे बसलं आहे हा मंडळसुद्धा या टाईमनी त्या मांजरवाडीकडे असं केलं आहे आणि टाईमचं या मांजरवाडीकरावर अखंड प्रेम हा भरपूरचं प्रेम आहे। भरपूर कामं या परिसरामध्ये टाईमच्या माध्यमातून झालेलं आहे। टाईम या सर्व मांजरवाडीकर दिंडी सोहळ्याच्या वतीने मनापासून धन्यवाद। अशीच येथून पुढे अशीच कामं आमच्या मांजरवाडीकरांची केली जावी अशी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि छोटासा सन्मान म्हणून आपल्या दिंडी सोहळ्याच्या वतीनं मांजरवाडीकर ग्रामस्थांच्या वतीनं गुरुजींच्या हातून गुरुजींच्या हातून द्या आपले शंकर महाराज गुरुजींच्या हातून द्या सोहळ्याचे गुरुजी मुळे यांच्या हस्ते टाईमचा या ठिकाणी सन्मानच आहे त्याचा त्यांनी सुधार करायचा आणि सन्मान करायचं आणि यानंतर सन्मान झाल्यानंतर ताई आपल्याला धन्यवाद।